नमस्कार. मी आता तुम्हाला पालक चिकन कसं बनवायचं ते दाखवते. त्यासाठी साहित्य बघा. 1 किलो चिकन घेतलं आहे, साफ स्वच्छ धुवून घेतलं आहे. हे 2 कांदे मिक्सरला वाटून घेतले आहेत. आलं लसूण पेस्ट, जिरा पावडर, हळदी पावडर, चवीनुसार मीठ, काश्मीरी लाल मिरची पावडर, धने पावडर 1.5 चमचा, चिकन गरम मसाला, दही, पुदीना, कोथिंबीर, पालकची 1 जुडी घेतली, साफ करून धुवून घेतली. आणि हा खडा मसाला, तेजपत्ता घेतला आहे, 2 हिरवी मिरची घेतली, लवंग घेतले 3-4, काला मिरा घेतले 10-12, दालचिनीचे तुकडे घेतले 2. चला आपण सुरुवात करूया. आता पालक आपण थोडीशी शिजवून घेऊया वाफेवरती. पाणी टाकते थोडंसं. चिकनला आपण मॅरिनेट करूया. हल्दी पावडर, दही, आलं लसूण पेस्ट, थोडंसं मीठ, मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालंय. कढई ठेवले, त्याच्यामध्ये तेल टाकलंय. तेल आपलं तापून झालंय. आता त्याच्यामध्ये खडा मसाला टाकते. कांदा टाकते. आलू लसूण पेस्ट 1 चमचा, धनिया पावडर, मिरची पावडर, जिरा पावडर, थोडीशी हळदी पावडर, तर चिकन टाकूया.
तर 5 मिनटं स्लो गॅसवरती शिजवून घेऊया. आपलं चिकन शिजते तोपर्यंत आपण पालकची पेस्ट बनवून घेऊया. कोथिंबीर, मिरची, पुदीना हे बारीक करून घेऊया. चिकन गरम मसाला टाकते. चवीनुसार मीठ, पालक टाकते. मिक्स करून घेऊया. आता 5 मिनटं स्लो गॅसवरती ढक्कन देऊन ठेवते. 5 मिनटं आपली झाल्यात. गॅस बंद करते. पालक चिकन आपलं तयार आहे. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्सवर सांगा.